तर मंडळी, गणपती दसऱ्याच्या सीझनला हळदीची अशी हिरवीगार पानं पिकलेली असतात आणि भाताचं नवीन पीक देखील घेतलं जातं आणि ह्या पिकांपासून एक गावच्या ठिकाणी आवर्जून रेसिपी बनवली जाते, ती म्हणजे पातोळ्या, हळदीच्या पानातल्या पातोळ्या। तर हीच रेसिपी आज आपण आपल्या कोल्हापुरी किचन्समध्ये दाखवणार आहोत। त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण एकदा पाहून घेऊयात। तर मंडळी, पातोळ्या बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागतं त्यामध्ये आपण 7 ते 8 हिरवीगार हळदीची पाने घ्यायची आहेत, चवीसाठी थोडंसं मीठ, 1 वाटी गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, अर्ध नारळाचं वळं अशा प्रकारे बारीक किसून घ्यायचं आहे, 7 ते 8 हिरव्या वेलच्या त्याची आपण पूड करून घेणार आहोत आणि 1 बाउल भरून आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे। तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला पातोळ्या बनवण्यासाठी लागणार आहे। चला तर मग आता वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे। तर मंडळी, आता पातोळ्यांसाठीचं जे पीठ आहे ते पीठ भागवून घेण्यासाठी आपण हे पाणी जे आहे ते तापत ठेवलेलं आहे। पाणी सुद्धा छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता या पाण्यामध्येच आपल्याला तांदळाचं जे पीठ आहे ते छानपैकी भागवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं करून तांदळाचं जे पीठ आहे ते या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे पीठ भागवून घेताना पाणी आणि पिठाचं जे प्रमाण आहे, जर तुम्ही 1 बाउल भरून पीठ घेणार असाल तर 1.5 बाउल तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हे पीठ छानपैकी भागवून घ्यायचं आहे। हे जे पीठ असतं ते आपल्याला थोडंसं पातळ आणि लूजच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या पातोळ्या छान येतात। आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे जे पीठ आहे ते छानपैकी मळून घेणार आहोत। तर हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं असतं। हे पीठ थोडंसं पातळच ठेवायचं आहे, जेणेकरून हळदीच्या पानांवरती ते व्यवस्थित थापता येईल। तर पीठ आपलं छानपैकी मळून झालेलं आहे। आता आपण वळूयात सारण बनवण्याच्या कृतीकडे। तर मित्रांनो, आता आपण सारण तयार करून घेत आहोत। तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गूळ या टोपामध्ये टाकून घ्यायचा आहे। आता या गुळाच्या पाकामध्ये आपल्याला खोबरं जे आपण किसून घेतलंय ते टाकून घ्यायचं आहे। आता 1 चमचा आपण वेलची पूड टाकून घेऊयात। आता हे जे सारण आहे तो गूळ वितळेपर्यंत आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे। अशा प्रकारे आपलं हे सारण तयार झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि पातोळ्या तयार करायला सुरुवात करूयात। तर मित्रांनो, आता आपण हे जे हळदीचं पान आहे त्याची दोन्ही साईडने आपण शेंडे थोडे थोडे कापून घेऊयात। तर मित्रांनो, आज आपण 2 प्रकारे पातोळ्या कशा बनवतात ते पाहणार आहोत। तर त्यातली पहिली पद्धत आज आपण एकदा पाहून घेऊयात। तर आता आपण सर्वप्रथम हळदीच्या पानाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि तांदळाच्या पिठाचा एक मोठासा असा गोळा आपल्याला या हळदीच्या पानावरती छानपैकी थापून घ्यायचा आहे। तर तो थापताना आपल्याला थोडं थोडं त्यावरती पाणीसुद्धा लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हळदीचे जे पान असतं त्या पिठाला चिटकू नये। आणि हा पिठाचा गोळा आपल्याला या संपूर्ण पानावरती पातळ असा थापून घ्यायचा असतो। तर आता या पिठावरती आपल्याला मस्तपैकी भरपूर असं सारण हे स्टफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण एक जरी पातोळी खाल्ली तरी आपलं मन तृप्त व्हायला पाहिजे। तर या पातोळीच्या फक्त अर्ध्या भागावरतीच आपल्याला हे सारण लावून घ्यायचं आहे आणि आता ही पातोळी आपल्याला मधून अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे।
तरी फोल्ड करून घेताना आपल्याला हे सारण बाहेर येणार नाही याची सुद्धा थोडीशी दक्षता घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली एक पातोळी तयार झालेली आहे आणि सेम प्रकारे आपण बाकीचे सुद्धा पातोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण पातोळी तयार करण्याचा दुसरा प्रकार एकदा पाहून घेऊयात. तर मित्रांनो, पातोळ्या बनवण्याच्या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला हे तांदळाचं सुक्कं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक चमच्यावरून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये थोडं थोडं आपण पाणी टाकून हे पीठ चांगलं कालवून घेणार आहोत. हे मेल्ट करून घेतलेलं आहे. आपण या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जास्त आपल्याला घट्ट देखील नाही ठेवायचं आहे आणि जास्त पातळ देखील नाही ठेवायचं आहे. तर आता हे पीठ आपल्याला या हळदीच्या पानावरती मस्तपैकी थापून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हळदीच्या पानावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. आता हे जे पीठ असतं ते आपल्याला अगदी पहिल्या प्रकारामध्ये मित्रांनो आपण पानाला पाणी लावून घेतलं होतं, कारण ते जे पीठ होतं ते थोडंसं जाडसर पीठ होतं. परंतु आपण हे जे पीठ आहे ते पाहू शकता अगदी पातळ असं पीठ आहे. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला पातळ असं या पानावरती आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. हळदीच्या पानाच्या देठाकडच्या बाजूला अशा प्रकारे हे सारण भरून घ्यायचं आहे. आता हे पान आपण अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आपण हे पहिल्या प्रकारामधले ज्या पातोळ्या बनवल्या होत्या त्या आपण या चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि पातोळ्या ठेवण्यापूर्वी आपण चाळणीला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जी पातोळी तयार करून घेतली आहे ती आपल्याला ह्याच्या प्रकारे ह्या दुसऱ्या पातोळ्यांवरती ठेवून द्यायची आहे, जेणेकरून तिचं जे पीठ आहे ते बाहेर येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा पातोळ्या तयार करून घेऊयात. त्यानंतर आपण पुढची कृती पाहूयात. तर मंडळी, पातोळ्यांनी भरलेली आपली चाळण रेडी आहे. तर आता या पातोळ्या आपल्याला मस्तपैकी वाफवून घ्यायचे आहेत. तर या वाफवून घेण्यासाठी आम्ही पाणी जे आहे ते ऑलरेडी तापत ठेवलेलं होतं. पाणीसुद्धा मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता त्यावरती आपण ही पातोळ्यांनी भरलेली चाळण ठेवून द्यायची आहे आणि यावरती आपण एक झाकण ठेवून देऊयात. तर आता आपण गॅसची जी फ्लेम आहे ती मध्य आचेवरती ठेवायची आहे आणि 25 मिनिटासाठी या पातोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण 25 मिनिटानंतर या चाळणीवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता आपल्या ज्या पातोळ्या आहेत त्या मस्तपैकी वाफून निघाल्या आहेत आणि चांगल्या शिजल्या देखील आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि या पातोळ्या एक 10 मिनिटासाठी थंड करून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला ही डिश सर्व करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या सर्व पातोळ्या थंड करून घेतलेल्या आहेत. आता यातल्या आपण 2 प्रकारच्या 2 पातोळ्या सर्व करून दाखवणार आहोत. तर आता आपण ही जी पातोळी आहे तिच्यावरचं हळदीचं पान आपण अलगदरीत्या अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर किती छान अशी ही पातोळी शिजली गेलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे सारण स्टफ केलं होतं ते सुद्धा अप्रतिम दिसतं आहे. तर आता ही पातोळी आपण एका चाकूने कापून घेऊयात आणि मी तुम्हाला त्यातलं जे सारण आपण स्टफ केलं होतं ते दाखवतो. तर आपण पाहू शकता छान अशा पातळ अशा या पातोळ्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये जे सारण आहे सारणसुद्धा आपण पाहू शकता व्यवस्थित असं स्टफ झालेलं आहे आणि खायला अशी अप्रतिम स्वर्गीय चव असलेली पातोळी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण दुसरा पातोळीचा जो प्रकार आहे तो पाहून घेऊयात. तर आता आपण दुसऱ्या प्रकाराची ही जी पातोळी आहे ती या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ती सुद्धा आपण त्याचं हळदीचं जे पान आहे ते काढून घेऊयात. तर ही सुद्धा पातोळी आपली मस्तपैकी अशी शिजलेली आहे. तर ही आपण आता एका चाकूने कापून घेऊयात.
तर मित्रांनो, ही सुद्धा पातोळी आपण पाहू शकता. यामधलं जे सारण आहे ते सुद्धा छान असं स्टफ झालेलं आहे आणि थोडं देखील ते बाहेर आलेलं नाही आहे. आणि हिची जी चव आहे ती सुद्धा फारच छान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या ह्या पातोळ्या दसरा गणपतीच्या सीझनमध्ये जेव्हा तांदळाचं नवीन पीक येतं आणि त्यावेळेलाच हळदीची सुद्धा पानं छान अशी हिरवीगार बहरून येतात. तर अशा वेळेला तुम्ही या पातोळ्या नक्की करून पाहू शकता. चला तर मग मित्रांनो, या पातोळ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.